वेलकम ऑल. स्वागत आहे सगळ्यांचं. वेलकम यू ऑल. स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज आपण आहोत चेंजेस, आपलं 13th लेसन, द नेक्स्ट लेसन दॅट वी कॉल्ड द चेंजेस physical and chemical. The changes physical and chemical. What does that mean? And what is the reason that we have the title like this? ते आपण बघणार आहोत. सो बघा, काय बेसिकली मी काय बोलतोय तर बदल भौगोलिक आणि रासायनिक, तर हे कसे आहेत आणि काय आहेत तर त्याबद्दल आपण बघून घेणार आहोत. मध्ये बघा, फॉर एक्झाम्पल बघा, बदल होतात, चेंजेस. वी ऑल नो की अवर सराउंडिंग अँड द थिंग्स आर चेंजिंग डे बाय डे. आणि ते प्रत्येक दिवशी चेंजेस होत राहतात. म्हणजे टाइम टू टाइम आपण होतं की आपल्या आजूबाजूला कोणते ना कोणते तरी बदल होतच असतात. कोणते ना कोणते बदल तरी होतच असतात. जसं फॉर एक्झाम्पल बघा, कोणते ना कोणते बदल होत असतात. म्हणजे आपण कसं बोलू शकतो की सर्वात मोठा बदल जो आपण आपण सतत करत आलोय. जो असा सर्वात मोठा बदल जो आपण सतत करत आलोय. तर कोणता? तो वी आर इन्हेलिंग द ऑक्सिजन. आपण सगळेजण ऑक्सिजन घेतो आणि आपण कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतो. आपण सगळेजण ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर करत होतो. म्हणजे आपण काय करत आहोत? वी आर चेंजिंग द एअर दॅट वी आर टेकिंग इन. म्हणजे आपण आपल्या शरीरामध्ये जी काही हवा घेत आहे, ती आपण हवा कन्व्हर्ट करत आहोत, चेंज करत आहोत. बरोबर? सो धिस इज द थिंग. म्हणजे बघा, हा एक म्हणजे चेंजेसचा फॅक्टर कोणत्या रिगार्डिंग आपण बोलत आहोत, ते करण्यासाठी मी तुम्हाला हा एक एक्सपेरिमेंट दिला होता. नंतर अजून एक चेंजेस आपण बोलतो, लाकडाचा टेबल बनणे, हा एक चेंजेस झाला. लाकडाचा कपाट बनणे, हा एक चेंजेस झाला. नंतर वी कॅन से एक धाग्याचं म्हणजे स्ट्रिंगचं एक क्लॉथ फायबर्स नॉट फॅब्रिकमध्ये कन्व्हर्ट होणे, चेंज होणे, त्याला आपण चेंजेस असं म्हणतो. आणि त्याच्यानंतर हे तर झाले बेसिकली फिजिकल चेंजेस. हे जे आहेत आपण जे बोलतो फिजिकल चेंजेस. केमिकल चेंजेस मध्ये कोणकोणते? तर बघा, केमिकल चेंजेस मध्ये फटाके आहे. बघा, फटाक्याला आपण जाळतो आणि फटाक्यामधून कसं लाईट येते, साउंड येतो, हीट येते. तर हे 3 एनर्जी डायरेक्ट आपण बाहेर आलेलं आपण बघतो आणि दिस इज कॉल्ड अ केमिकल एनर्जी. आणि त्याच्याहून सर्वात बेस्ट एक्झाम्पल आपण केमिकलचा घेऊ शकतो, की दूधमध्ये जर आपण लेमन वगैरे टाकलं, दूधमध्ये जर आपण लेमन टाकलं किंवा दूध हा खूप दिवस बाहेर असेल, जर तो ॲसिडिक झाला, तर बेसिकली आपण बघू शकतो, की तो काय होणार आहे, तर तो दहीमध्ये किंवा तो दुधा काय होतो, फाटतो. तो हा फुटतो. तो दूध हा फाटतो, फुटतो. दॅट वी कॅन सी ऑर वी कॅन से द मिल्क इज कन्व्हर्टेड इंटू द योगर्ट. द मिल्क इज कन्व्हर्टेड इंटू द योगर्ट बिकॉज ऑफ इट्स ॲसिडिफिकेशन. म्हणजे त्याचा ॲसिड झाल्या कारणाने तो चेंज झालेला त्याचा जो फीचर्स आहे, तो फिजिकल क्वांटिटी ती केमिकल्समुळे चेंज झालेली बघू शकतो. अँड दॅट वी कॅन कॉल्ड ॲज द केमिकल चेंजेस. So these are the things, and we can talk about the fireworks too. The fireworks too, म्हणजे फटाके. The fireworks, what we get, and after we blast the fire or blast the firework, or we can say the blast the bomb. After we blast the bomb, so what we get the heat energy, we get the light energy, and we get the sound. So we get the heat, we get the sound, and we get the light because of the bombing a single और फायरिंग अ सिंगल बॉम्ब. म्हणजे एखादा छोटासा बॉम्ब जरी आपल्याला आग लावला, तर त्याच्यानंतर आपल्याला हे 3 गोष्टी आढळून येतात. तर व्हॉट डज दॅट मीन? तर ह्याचं मीनिंग काय? तर ह्याचं मीनिंग सिंपल हेच आहे, की याच्यामध्ये केमिकल चेंजेस होत आहेत. त्याच्यामध्ये केमिकल चेंजेस होतात. ठीक आहे. सो these आर द बेसिकली मी तुम्हाला जस्ट आयडिया दिलाय, की व्हॉट इज फिजिकल चेंजेस, व्हॉट इज केमिकल चेंजेस. तर त्याच्या ब्रीफमध्ये आपण पुढे जाऊया. तर ब्रीफमध्ये आपण आता पुढे जाऊया. तर बघा, we have previously studied the some example of changes. The changes like ripping of fruit, spoiling of milk occur naturally, and they are called the natural changes. So see, what is the natural changes? So natural changes means what? The ripening of फ्रूट. म्हणजे काय, की फ्रूट आहे, फळ आहे, तो पिकतो. बघा, फ्रूट जेव्हा आपण नवीन-नवीन आणतो, चांगला असतो, ताजा असतो, तेव्हा तो एकदम बऱ्यापैकी स्ट्राँग असतो, कडक असतो. पण जसा तो राईप व्हायला लागतो, जसा तो पिकायला लागतो, नंतर तो एकदम स्मूथ होऊन जातो आणि त्याचा तो नंतर हळू वास सुद्धा यायला चालून जातो. तर मीन्स व्हॉट? की दीज आर रायपिंग और दीज आर स्लोली स्पॉइलिंग. तर तो राईप सुद्धा होतोय, म्हणजे पिकत सुद्धा आहे आणि तो खराब सुद्धा होत आहे. अँड स्पॉइलिंग ऑफ मिल्क म्हणजे काय, की व्हेनेव्हर द मिल्क स्पॉइल्स इट्स कन्व्हर्ट्स इंटू द योगर्ट. म्हणजे जेव्हा आपण अ, जे अ, जे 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 आपण जे बोलतो, जेव्हा आपण दूध हा खराब होतो, तेव्हा तो दही, पनीर किंवा मलाई ह्याच्यामध्ये कन्व्हर्ट होऊन जातो. तर अशा प्रकारचे जे मिल्कचे जे आहेत, त्याच्यामध्ये तो कन्व्हर्ट होऊन जातो. अँड दॅट वी ऑल नो, आपण ते खाल्लं सुद्धा, राइट? सो व्हॉट इज दिस? सो दीज आर दी नॅचरल चेंजेस. म्हणजे हे नैसर्गिक बदल आहे. हे नैसर्गिक
बदल आहे. तर आता आपण पुढचे बघूया, की बघा तो नैसर्गिक बदल आहे. तर बघा काय जे बदल्स आहेत ते काय आहेत? द गुड फॉर अस, युजफुल फॉर अस आणि काय हार्मफुल चेंजेस. म्हणजे बघा, फॉर एक्झाम्पल मला बघा, आता पाणी खराब होणं. तर these are the what this is the harmful for yes. So see, there are some changes these are good for us and there are some changes are bad for us. म्हणजे काही जे गोष्टीचे बदल आहेत ते काय आहेत ते गुड फॉर अस आपल्याला हेल्पफुल होतात आणि काय आहेत ते बॅड फॉर अस. म्हणजे कोणते? तर बघा दिस सच ॲज दी शार्पनिंग अ पेन्सिल नंतर बेकिंग ब्रेड, cooking foods are useful for us and these are therefore the useful changes. The changes that are not useful or the changes that do harm us that is called the harmful changes. म्हणजे बघा आपल्या आजूबाजूलाच बघा सी वन थिंग इज क्लिअर. एक गोष्ट तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा की एव्हरी फॅक्टर अराउंड अस इन्क्लुडिंग अस प्रत्येक एक गोष्ट जी आपल्या आजूबाजूला आहे आणि आपल्याला पकडून सुद्धा म्हणजे आपण आणि आपल्या आजूबाजूला असलेल्या संपूर्ण गोष्टी हे बदलत असतात. दे आर चेंजिंग. दे आर कंटिन्युअसली इन दी चेंजिंग प्रोसेस. ते सतत बदलीच्या क्रियेमध्ये आहेत. तुम्ही बघा कोणतीही गोष्ट स्टेबल तशीच दिसणार नाही. आपण स्वतः मागच्या वर्षी कसे होतो, यावर्षी कसे आहोत. आपलं यावर्षी कोणाची तरी हाईट वाढली असेल, कोणाचं वजन वाढलं असेल, कोणाचे केस मोठे झाले असेल, कोणाची हाईट बऱ्यापैकी झाली असेल, कोणाचं रनिंग चांगलं झालं असेल किंवा काही ना काही मध्ये चेंजेस होतात आहेत. तर बघा धिस इज द थिंग. सो प्लीज कीप इन माइंड ही एक गोष्ट हा एक निसर्गाच्या नियमाच्या धिस इज अ नॅचरल लॉ दॅट every factor in nature is in continuously or is in it's changing continuously or it is in the continuous changing process. म्हणजे ते प्रत्येक वेळेस नियमित बदलण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत. ते प्रत्येक वेळेस नियमित बदलण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत. मग भले ती कोणतीही गोष्ट असो. ओके. भले ती कोणतीही गोष्ट असो ते बदलण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. म्हणजे बघा लाकडाच्या टेबलमध्ये कन्व्हर्ट होतो. टेबल खराब झाला की त्याचा प्रत्येक एकदा कसं ना कसं तरी बदल होतोय. आणि त्या तुकड्याच्या लाकडाचा कुठे दुसरीकडे दरवाजावर लावायला किंवा दुसरीकडे त्याचा तुकडा कुठे लावायला किंवा नाही लावता तर त्याचं बेसिकली जाळण्यासाठी तरी वापर होईल, पण काही ना काही वापर होईल. मग ते राखे मग ती जाळलेली राख असेल तर राखेचाही कोण भांडी घासण्यासाठी वगैरे यूज करतो. तर बघा दिस इज द थिंग. अशा प्रकारे प्रत्येक एक जी गोष्ट आहे जी चेंजेस होत आहे, ते कंटिन्युअसली चेंजेस होत आहे. तर ह्यांच्यामधले काही चेंजेस आहेत ते आपल्यासाठी चांगले आहेत आणि काही आपल्यासाठी खराब आहेत. तर कोणते चांगले आहेत? तर बघा कोणते चांगले आहेत? तर सर्वात प्रथम आपण बघूया तर बघा मिल्कचं मिल्कचं योगर्टमध्ये चेंजेस होणे म्हणजे काय? दहीचं सॉरी दुधाचं दहीमध्ये रूपांतर होणे. तर हे चेंजेस कसे आहेत? दिस आर गुड चेंजेस. दीज आर गुड चेंजेस. वन मोर चेंजेस वी आर इनहेलिंग द एअर और इनहेलिंग ऑक्सिजन अँड वी आर एक्सेलिंग दी कार्बन डायऑक्साइड. म्हणजे आपण सगळे काय करत आहोत? आपण ऑक्सिजन घेत आहोत आणि कार्बन डायऑक्साइड सोडत आहोत. तर हा पण एक कसा चेंज आहे? म्हणजे वी आर चेंजिंग द एअर. आपल्या बॉडीमध्ये हवा ही बदलत आहे. म्हणजे आतमध्ये येताना भलेही ऑक्सिजन येत आहे, परंतु बाहेर जाताना कार्बन डायऑक्साइड जात आहे. तर बघा हा एक चेंजेस होत आहे बरोबर. हा एक आपल्यामध्ये चेंजेस होत आहे आणि दीज आर दी गुड फूड चेंजेस. हा आपल्यामध्ये चांगला बदल आहे आणि हा आपल्याला युजफुल चेंजेस आहे आणि हा जो बदल आहे हा आपल्याला उपयुक्त बदल आहे. हा जो बदल आहे आपल्याला उपयुक्त बदल आहे. पण त्याच जागी आता समजा फॉर एक्झाम्पल त्याच जागी आता सर्वात मोठ्या चेंजेसमध्ये आपण सगळेजण कोरोनाच्या कॉन्टेक्स्टमध्ये आहोत. आपण सगळेजण कोरोनामध्ये घरामध्ये आहोत. सगळेजण बंद आहेत. सगळेजण एकमेकांसोबत नीट बोलू शकत नाही. तोंडाला मास्क लावून सगळेजण फिरतात आहे. तर हे कसं चेंज आहे? हा हार्मफुल चेंज आहे. हा आपल्यासाठी हार्मफुल चेंज आहे. आणि हार्मफुल चेंजेस आहे आणि जसं आपल्यासाठी पण काही चेंजेस हार्मफुल आहे, तशाचप्रमाणे नेचरसाठी सुद्धा म्हणजे निसर्गासाठी सुद्धा काही चेंजेस हे हार्मफुल असतात. सो विचार दे तो म्हणजे पोल्युशन वाढणं, एअर पोल्युशन वाढणं, सॉइल पोल्युशन वाढणं, वॉटर पोल्युशन वाढणं. सो थीस आर सम पोल्युशन दॅट इज हार्मफुल फॉर फॉर दी नेचर. तर बघा हे एक असे फॅक्टर असतात, की काही जे चेंजेस असतात ते हार्मफुल असतात, काही जे चेंजेस हे युजफुल असतात. हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. तर आता बघूया थिंक अबाउट इट. तर बघा काही चेंजेस असतात, तो सम चेंजेस आर रिअली क्विक अँड सम चेंजेस आर रिअली स्लो. तर काही जे चेंजेस असतात ते एकदम जलद फटकन होतात आणि काही चेंजेस खूप हळू होतात. खूप हळू होत असतात. तर त्याबद्दल आपण बोलून घेऊया. ठीक आहे?
So see, what are the things? So see, the duration of brushing or the bursting of balloon is far the shorter than that even the ripening of the fruit. The changes that take place in the short period of time, it's called the fast and quick changes, while the changes that take places over the long period of time is called the slow changes. So see, ripening of fruit and if we compare the ripening of fruit and blowing the balloon, म्हणजे जर एखादा फुगा जर आपल्याला फुगवायचा असेल आणि एखादा फळ जर आपल्याला पिकण्यासाठी किंवा सडण्यासाठी जर आपल्याला ठेवायचं असेल, तर कोणती प्रक्रिया लवकर होईल? तर तर बलून फुगवायचा बलून ब्लो करण्याचा किंवा बलूनमध्ये एअर टाकायचा जी प्रोसेस आहे ती लवकर होईल. बिकॉज सी इट्स जस्ट टेक मॅक्स टू मॅक्स 2 टू 3 मिनिट्स फॉर धिस प्रोसेस. म्हणजे जास्तीत जास्त 2 मिनिट किंवा 3 मिनिट आपल्याला लागतील, की एक बलून मध्ये एअर फिल करण्यासाठी, म्हणजे हवा भरण्यासाठी. बट ॲट द सेम टाईम जर आपण त्याच वेळेस जर एखादा फ्रूट हे राईप व्हायला म्हणजे एखादा फ्रूट, एखादा फळ हा जर पिकण्यासाठी आपण सोडला, तर तेवढ्याच 2-3 मिनिटांमध्ये तो पिकणार आहे का? आन्सर इज नो. इट मे बी टेक 2 डेज, 3 डेज और इट मे टेक अ वीक. म्हणजे एखादा 1 आठवडा सुद्धा तो घेऊ शकतो. 1 आठवडा सुद्धा तो घेऊ शकतो. तर तशा प्रकारे जे बदल आहेत, तर काही बदल हे जलद असतात आणि काही बदल हे एकदम हळू असतात. आता बघा, पुन्हा एकदा बघू. आपण जे ऑक्सिजन घेतो, आपण जे एअर घेतो आणि कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर टाकतो, तर ही पण चेंजेस कसे होते? क्विक चेंजेस होते. ते लगेच चेंज होतात. ओके. का थांबतं, की आपण हवा आधी पूर्ण घेतो, मग 5-10 मिनिटं त्याच्यावरती सगळी प्रोसेस चालते आणि नंतर कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो. इज दिस इज वी इफ वी इज दिस द प्रोसेस दॅट वी कंडक्ट? म्हणजे अशा प्रकारची काही प्रोसेस आहे का जी आपण कंडक्ट करत असतो? म्हणजे अशा प्रकारचे आपण करतो का? की नाही आपण हवा आधी इन्हेल करतो, 2-5 मिनिटं थांबतो, नंतर बाहेर हवा सोडतो. अशी काही प्रोसेस करतो का आपण? आन्सर इज नो. We don't do such process. And it is the quick process. Quickly we inhale the air and again quickly we exhale the air. म्हणजे लगेच आपण हवा इन्हेल करतो आणि एक्सेल करत असतो. So these are the things. तो म्हणजे ह्याच्यामध्ये काय चेंजेस आर टू टाइप्स आर. टू टाइप्स आपण बोलतो. सम आर द क्विक चेंजेस, सम आर द स्लो चेंजेस. म्हणजे काय काय खूप हळू चेंजेस होतात आणि काही खूप जलदरित्या चेंजेस होत असतात. सो बघा, सो दिस आर द थिंग्स. आय होप तुम्हाला कळत असेल. तर बघा, आतापर्यंत आपण चेंजेसमध्ये एक चेंजेस आपण बघितला होता, दॅट इज नॅचरल चेंजेस. एक चेंजेस आपण बघितला होता, जो आहे नॅचरल चेंजेस म्हणजे नैसर्गिक बदल. नैसर्गिक बदल आपण बघितलेला होता. तर नैसर्गिक बदलांचा आता पुढे बघूया. नैसर्गिक बदलानंतर आपण उपयुक्त बदल आणि हानिकारक बदल म्हणजे युजफुल चेंजेस अँड हार्मफुल चेंजेस दॅट वी हॅव सीन ऑलरेडी. And the next thing is that next thing is that की what we have seen the शीघ्र बदल आणि सावकाश बदल म्हणजे क्विक चेंजेस अँड स्लो चेंजेस. तर क्विक चेंजेस अँड स्लो चेंजेस अशा प्रकारचे आपण चेंजेस म्हणजे अशा प्रकारचे 5 पॉइंट्स आपण बघितलेले आहोत. आय होप तुम्हाला हे कळत असेल. इन केस नो तुम्ही पुन्हा विचारू शकता. ठीक आहे. सो लेट्स गो फॉर द नेक्स्ट पॉइंट. गो फॉर द नेक्स्ट पॉइंट. नेक्स्ट पॉइंट मध्ये काय आलं? मेल्टिंग. ओके. लेट्स सी द सम द थिंग दॅट व्हॉट दे हॅव गिव्हन. तो सी द पीसेस ऑफ ग्लास बँगल्स अँड कॅन्डल्स अँड मॅच बॉक्स एक्सेट्रा. म्हणजे बघा, यांनी काय एक आपल्याला एक्सपेरिमेंट दिलेला आहे. एक्सपेरिमेंट त्यांनी हे दिलेलं आहे, की एखादी कॅन्डल जाळायची आणि तिचा जो फ्लेम आहे किंवा तिची जी आग आहे, त्या आगीमध्ये जर आपण तुटलेला बांगडी असते बघा, आपली आई घालते, तो अवर मदर वेअर द बँगल्स अँड द ब्रोकन बँगल. टेक द ब्रोकन बँगल म्हणजे तुटलेली जो बांगडी असेल तर ती वापरा. ठीक आहे. तर तुटलेली बांगडीचा जर तुकडा इफ यू कीप दॅट इफ वी होल्ड दॅट द ब्रोकन पीस ऑफ बँगल नियर टू दॅट फ्लेम. म्हणजे जर आपण तुटलेला तुकडा असेल काचेचा, तो जर आपण आगीसमोर होल्ड करून ठेवला, तर काही वेळानंतर तो बेंड होऊन जातो. काही वेळानंतर तो असा बेंड होऊन जातो. म्हणजे बघा, इफ वी हॅव सीन द चेन, जर आपण चेन जर बघितलं असेल, तर चेनमध्ये बघा अशी असते चेन. चेन एक असा तुकडा असतो आणि एक असा तुकडा असतो. एक पुन्हा इकडे असा एक उभा तुकडा असतो आणि पुन्हा एक असा आडवा तुकडा असतो. तर अशा प्रकारची चेन फॉर्मेशन आपण करू शकतो. अशा प्रकारे तो बँगल म्हणजेच काय, अशाच प्रकारे तो काचेचा तुकडा आहे, तो वाकू शकतो. सो ठीक आहे. सो वाकू शकतो. परंतु
वाकू शकतो हे आपण आता बघू शकतो. ठीक आहे, वाकलेलं. परंतु ते वाकलेलं पुन्हा सरळ करणं पॉसिबल होईल का? सो दॅट वी हॅव टू सी. जर आपण एक्सपेरिमेंट तसाच पुन्हा एकदा फॉलो केला, तर ते वाकून राहायचे म्हणजे चेंजेस करण्याची आपल्याला शक्यता होऊ शकते. सो व्हॉट वी आर टॉकिंग अबाउट, वी आर टॉकिंग अबाउट द रिव्हर्सिबल चेंजेस. म्हणजेच काय, की जे चेंजेस आपण केलेले आहेत आणि इफ सपोज द प्रॉडक्ट इज ए, जर ए गोष्ट ला बी गोष्टमध्ये आपण चेंजेस केले, परंतु पुन्हा तिला बी ला चेंज करून आपण जर ए मध्ये आणलं, तर त्याला आपण काय बोलू शकतो? रिव्हर्सिबल चेंजेस. म्हणजे सी द मेल्टिंग सम वॅक्स टू ऑब्टेन द ओरिजिनल सॉलिड वॅक्स अगेन समथिंग दॅट वी कॅन डू repeatedly. The changes that can occur to forward and reverse directions again and again is called the reversible changes. A ripe mango, however, cannot transfer back into the raw mango, and the wood cannot be obtained as फ्रॉम द बर्निंग ऑफ द वूड. तर बघा, ह्यांनी काय सांगितलेलं आहे, तर ह्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा. जर जर एखादी गोष्ट म्हणजे फॉर एक्झाम्पल कोणती आता पुन्हा एकदा बघूया. जर एखादी गोष्ट आपलं बघा, हां, एक एक कागद आपण फाडलं. बघा, फॉर एक्झाम्पल आय एम जस्ट गिव्हिंग यू एक्झाम्पल. इफ वी टिअर अ पेपर फ्रॉम अवर बुक अँड वी मेड द एरोप्लेन. आपण काय करतो, एखादा जर पेज असेल, एखाद्या पेजला वहीपासून फाडतो आणि त्याला काय करतो, वापरलेली वही, जुनी वही, नवीन वही मधलं नाही, जुनी वही मधलं जेव्हा आपण फाडतो, तेव्हा त्याच्यातला जो त्या कागदचा आपण विमान बनवतो. आणि विमान बनवून झाल्यानंतर खेळल्यानंतर आपण पुन्हा त्याचं हे बनवू शकतो का? तो कागद पुन्हा आपण बुकला जॉइन करू शकतो का? आन्सर इज नो. आपण तसं करू शकत नाही. म्हणजे हा चेंज काय झाला? तर आपल्याला जो पहिला फॅक्टर जो हवा होता, म्हणजे आपण काय केलं, तो ए जो फॅक्टर असतो, ए फॅक्टर म्हणजे काय, की सपोज कागद, पेपर बोलूया. तर पेपर पासून आपण विमान बनवला. परंतु विमानापासून परत आपल्याला जसं हवं तसं पेपर आपण गॅदर करू शकतो का? मिळवू शकतो का? कॅन वी मेड इट पॉसिबल? कॅन वी मेक इट पॉसिबल? आन्सर इज नो. बट इफ वी टॉक अबाउट द वॅक्स, परंतु जर आपण जे मेणबत्तीचे जे मेन असतो, त्याबद्दल आपण बोलतोय. जर मेणबत्तीचा मेन आपण पूर्ण जाळलं आणि पूर्ण जाळल्यानंतर त्याला पुन्हा थंड केलं, की आपण पुन्हा मेणबत्ती बनवू शकतो. म्हणजे आपण काय करू शकतो, आपण काय करू शकतो, तर आपण जो मेन जो मेन जाळतोय, ज्याला आपण बर्न करतोय, तो पूर्ण लिक्विडफाय झाल्यानंतर आपण पुन्हा त्याच्यापासून मेणबत्ती किंवा कॅन्डल आपण बनवू शकतो, और वी कॅन मेक इट. आपण त्याला पुन्हा बनवू शकतो. तर दिस इज द थिंग. तो मला वॅक्स मध्ये ही पॉसिबिलिटीज आहे, परंतु पेपर मध्ये ती पॉसिबिलिटीज आहे का? आन्सर इज नो. म्हणजे वॅक्स कॅन बी मेड और कॅन बी रिव्हर्स अगेन अँड अगेन. म्हणजेच वॅक्स म्हणजे जो मेणबत्ती आहे, तिला काय होऊ शकतं, मेणबत्ती आपल्याला हवं तसं आपण पुन्हा पुन्हा करू शकतो. म्हणजे पुन्हा पुन्हा म्हणजे बघा, आपण मेणबत्तीला पुन्हा लिक्विडफाय करू शकतो. म्हणजे मेणबत्तीला जी सॉलिड आहे, ओके, सॉलिड आहे म्हणजे ती घन आहे. ते घन मेणबत्तीला आपण पुन्हा द्रव्यामध्ये कन्व्हर्ट करून, पुन्हा द्रव्याला सुकवून, पुन्हा घन रूपामध्ये मेणबत्ती आपण बनवू शकतो. तर अशा प्रकारची प्रक्रिया आपण सतत करू शकतो. म्हणून याला काय म्हणत आहे? परिवर्णीय और परिवर्तनीय बदल, म्हणजे काय? रिव्हर्सिबल चेंजेस. बघा, गाडीला आपण रिव्हर्स करतो म्हणजे काय? की गाडी पुढे जात आहे, रिव्हर्स करून तिला मागे पुन्हा घेता येतं. तर म्हणजेच काय, की पुढे गेलेली गोष्टला पुन्हा मागे घेणे, म्हणजे पुन्हा जो प्रॉडक्ट आहे, जुना जो प्रॉडक्ट आहे, पहिला जो प्रॉडक्ट आहे, ती गोष्ट पुन्हा घटना काढणे, त्याला आपण रिव्हर्सिबल बदल असं म्हणू शकतो. दॅट वी कॅन कॉल्ड ॲज द रिव्हर्सिबल चेंजेस. म्हणजे परिवर्तनीय बदल असं आपण म्हणू शकतो. परंतु जेव्हा इफ वी कान्ट डू सच चेंजेस, म्हणजे एकदा जर प्रॉडक्ट बनला तर बनला. म्हणजे एकदा लाकूड जळला. आता बघा, आपण काय करतो, आता सध्या होळीमध्ये बोलू शकतो, किंवा आता हिवाळा वाटतो, तर हिवाळ्याला आपण शेकोटी करतो. जर जाळलेले गवत, जाळलेले लाकूड, जाळलेले कागद हे आपण पुन्हा म्हणजे जाळल्यानंतर त्याचे राख होऊन जाते, आणि ते पुन्हा आपण कागद किंवा लाकूड किंवा पुन्हा गवत मिळवू शकतो का? आन्सर इज नो. आपण ते पुन्हा करू शकत नाही. तर म्हणजेच काय, तर हे झाले इरिव्हर्सिबल, नॉन रिव्हर्सिबल चेंजेस. म्हणजे ते काय झाले? नॉन रिव्हर्सिबल चेंजेस, आणि ते इरिव्हर्सिबल चेंजेस आपण त्यांना म्हणू शकतो. तर अशा प्रकारचे चेंजेस असतात, म्हणजे त्यांना आपण
अपरिवर्तनीय बदल असं त्यांना म्हणू शकतो. आपण त्यांना अपरिवर्तनीय बदल असं म्हणू शकतो. ठीक आहे. आता नेक्स्ट आपण बदल बदल बघूया. एक्झाम्पल्स आपण त्याला बघूया. कोणता एक नवीन. So what are the changes to बघूया. On considering the above example again and after a definite interval of time, on the other hand, it cannot be said. Okay, just give. Sorry. I thought it is half up. Let me read that again. See, on considering the above example, we can find that the some changes occur again and again after the defined interval of time, and some changes are called the periodic changes. On the other hand, it cannot be said for sure that when the certain changes will recur after the one or occurrence, even if the time interval is not fixed. Such changes are called the non-periodic changes. Such changes are called the non-periodic changes. म्हणजेच काय? What they have said? So they said की काही बदल हे कालावधीनंतर पुन्हा पुन्हा घडून येतात. So after the some time काही बदल पहिले मराठीत वाचून घेऊया नंतर आपण बघूया. तर काही बदल हे ठराविक कालावधीनंतर पुन्हा पुन्हा घडून येतात. अशा बदलांना आवर्ती बदल असं म्हणतात. म्हणजे पिरियॉडिकल चेंजेस आणि या उलट एखादा बदल जर घडल्यानंतर ते पुन्हा कधी होईल ह्याचे निश्चित सांगता येत नाही. तर त्यालाच आपण काय म्हणतात त्यांना दोन कालावधी एकसारखा नसतो. त्यालाच आपण अनावर्तीय चेंजेस असं म्हणतात. म्हणजे काय नॉन पिरियॉडिकल चेंजेस. सी आता पुन्हा एकदा एक्झाम्पल आपण बघूया. एक एक्झाम्पल मी सांगतो. आपण आईस क्यूब म्हणजे जर आपण बर्फाचा तुकडा घेतला, जर आपण बर्फाचा तुकडा ठेवला, बाहेर ठेवलं म्हणजे फ्रिजच्या बाहेर आपण जर त्याला ठेवलं, तर बघा काही वेळानंतर तो पाण्यामध्ये बदलून जाईल. तो बर्फाचा तुकडा काही वेळानंतर पाण्यामध्ये बदलून जाईल. परंतु त्याच पाण्याला जर आपण पुन्हा जर फ्रिजमध्ये ठेवलं, तर तो पुन्हा बर्फ बनेल. बरोबर ना? राइट? सो आईस क्यूब असेल, जर तो वॉटरमध्ये कन्व्हर्ट होतोय आणि वॉटरला आपण पुन्हा ह्याच्यामध्ये कन्व्हर्ट करू शकतो, राइट? सो सच चेंजेस काय होतात, की एका डिफायनाइट वेळेनंतर हे बदल आपल्याला पुन्हा पुन्हा करता येऊ शकतात. म्हणजे एका विशिष्ट कालावधीनंतर, विशिष्ट टायमिंग नंतर हे जे बदल आहे, हे जे चेंजेस आहे, वी कॅन डू दॅट अगेन अँड अगेन. आपण ते पुन्हा पुन्हा करू शकतो. म्हणून यांना काय बोलतात? म्हणून यांना पिरियॉडिकल चेंजेस म्हणजेच काय? म्हणूनच याला व्हॉट वी कॅन से म्हणून याला आवर्ती बदल असे म्हणतात. म्हणूनच याला आवर्ती बदल असं म्हणतात. बट बट इफ सपोज जर तो वॉटर जर तो पाणी वेपरमध्ये कन्व्हर्ट झाला, म्हणजे आपण त्याला वेपरमध्ये कन्व्हर्ट झाला म्हणजेच काय? बाष्पभवन झालं. इफ सपोज आता जर समजा हे पाणी आपण उकळायला ठेवलं आणि ते पाणी सतत उकळत राहिलं, तर बघा ते काही वेळानंतर ते कमी होऊन जातं. काही वेळानंतर ते पाणी काय होतं? आटतं. काही वेळानंतर ते पाणी काय होतं? आटतं. आटतं म्हणजे काय होतं? की ते इव्हापोरेशन होत जातं. ते इव्हापोरेशन होऊन ते बाहेर जातं. जर सपोज त्या पाण्याचं इव्हापोरेशन होऊन बाहेर गेलं आणि त्या पाण्याच्या इव्हापोरेशनचा कधी पाऊस पडेल? ह्याचा काय आपण सांगू शकतो का? का अंदाज आपण बांधू शकतो का? आन्सर इज नो. तर किंवा ते जो गॅदर करणे आपल्याला पॉसिबल होणार आहे का? आन्सर इज नो. ते जे गॅदर करणे आपल्याला पॉसिबल होणार आहे का? म्हणजे त्याच पाण्याचा जो वॉटर वेपर आहे, त्याच वॉटर वेपरला पुन्हा कलेक्टिव्ह करून आपण त्याच्यामध्ये पाण्यामध्ये कन्व्हर्ट करू शकतो का? आन्सर इज नो. असं होणं खूप कमी आहे. असे चान्सेस खूप कमी आहेत. तर म्हणून त्याला काय म्हणतात? अनावर्तीय बदल. म्हणजे बघा, आपल्याला एक गोष्टीचं कन्फर्म आहे, की वॉटरचं इव्हापोरेशन होईल आणि त्या वॉटरच्या इव्हापोरेशन नंतर रेनमध्ये कन्व्हर्ट होऊन आपल्याकडे येणार आहे. पण त्याचे डिफायनाइट टाईम आपल्याला माहिती आहे का? कधी त्याच वेपरचा पाऊस पडणार आहे असं काय कुठे ठरलेलं आहे का? कुठे लिहिलेलं आहे का? सो कॅन वी गेस दॅट थिंग? नो, वी कांट गेस दॅट थिंग. आपण त्याचा काही अंदाज बांधू शकत नाही. आपण त्याचा प्रेडिक्ट करू शकत नाही. म्हणजेच काय? की जर पाण्याचं बाष्पीभवन झालं आणि ते जर चेंजेस झालं, तर त्याचं काही प्रेडिक्शन आपण करू शकत नाही. तो कधी येणार आहे, काय येणार आहे त्याचं आपण काही प्रेडिक्शन करू शकत नाही. म्हणून त्याला नॉन पिरियॉडिकल चेंजेस म्हणजे अनावर्ती और अनावर्ती बदल असं त्यांना आपण म्हणू. नॉन पिरियॉडिकल चेंजेस म्हणजे अनावर्ती बदल असं आपण त्यांना म्हणू शकतो. ओके. तर समजलं आवर्ती बदल, पिरियॉडिकल चेंजेस आणि नॉन पिरियॉडिकल चेंजेस म्हणजे सेम. मी फक्त पाणीचे एक्झाम्पल घेतलं. आय हॅव टेकन द वॉटर ॲज द एक्झाम्पल. सी देअर इज अ वॉटर दॅट कन्व्हर्टेड इंटू द आईस, and again the ice is converted into the water after some time.
and again after some time that water is converted into ice, and again after some time the ice is converted into water again. म्हणजे ही जी प्रोसेस आहे ही काय आहे, ही प्रोसेस ही कंटिन्यूस चालू आहे, आणि ही कंटिन्यूस चालू आपण त्याला करू शकतो, कंटिन्यूस चालू प्रोसेस ती करू शकतो. तर त्यालाच आपण काय म्हणतात, पिरियॉडिकल चेंजेस, त्याला आपण पिरियॉडिकल चेंजेस असं म्हणतो. कारण एका डिफायनाइट वेळेनंतर तो बर्फ पाण्यामध्ये बदलणारच आहे, आणि एका डिफायनाइट वेळानंतर तो पाणी बर्फामध्ये बदलणारच आहे. तो दिस इज द थिंग. तर त्याला आपण पिरियॉडिकल चेंजेस म्हणतो. परंतु बट जर वॉटर वेपर झालेला पाणी कधी येईल, कधी आपल्याला रिटर्न भेटेल, म्हणजे बाष्प झालेला जी हवा किंवा बाष्प झालेला पाणी कधी आपल्याकडे परत येईल, ह्याचं काय पिरियड आपण सांगू शकतो का, किंवा ह्याचा काही कालावधी आपण सांगू शकतो का? देन नो. दॅट इज वाय इट्स कॉल्ड ॲज अ नॉन पिरियॉडिकल चेंजेस, आणि यालाच आपण काय म्हणतात, अनावर्तीय बदल. त्यालाच आपण काय म्हणतो, अनावर्तीय बदल. दॅट वी कॉल्ड इट इज कॉल्ड ॲज द अनावर्तीय बदल, अँड दॅट वी कॉल्ड ॲज द नॉन पिरियॉडिकल चेंजेस. ठीक आहे? येस. So now let's go, and let's talk about the what is physical changes and what is chemical changes. So let's go and let's find out what is physical changes and what is chemical changes. Okay? Yeah. So see, what is physical change and what is chemical changes? See, the ice is converting into the water. म्हणजे पाणी जो आहे तो काय होत आहे, तो आपण बोलू शकतो पाण्यामध्ये रूपांतर होत आहे. जो फुलाची कळी आहे, ती फुलामध्ये रूपांतर होत आहे. जो उरलेला जो म्हणजे जो खराब कचरा आहे, तर खराब कचरा मॅग्नेटला हे होऊन अट्रॅक्ट होऊन तो एका ठिकाणी आपण कलेक्ट करू शकलो, आणि पुन्हा जो आंबा आहे हा कच्चा आंबा होता, म्हणजे कैरी होती, ती पिकून मँगो मध्ये कन्वर्ट झालेली आहे. तो सी, देअर आर द चेंजेस. सो दिस आर द चेंजेस दॅट वी कॅन सी. म्हणजे अशा प्रकारचे बदल आपण बघत आहोत. म्हणजे बघा, कोणते कोणते बदल आपण बघत आहोत. तर फर्स्ट थिंग इज दिस, की सर्वात प्रथम जो आईस आहे तो कन्वर्ट झाला वॉटरमध्ये. नंतर जो बर्ड आहे, द बर्ड म्हणजेच कळी इज कन्वर्टिंग इनटू द फ्लावर. म्हणजेच काय, की बर्ड जो आहे, बर्डला कळी म्हणतात. तर बर्ड कळी ही कन्वर्ट होत आहे, बदलत आहे कशामध्ये, फुलामध्ये, म्हणजे फ्लावरमध्ये. आता पुढचा आहे जे कचरा आहे, तर कचरा हा जो मॅग्नेटला अटॅक करून तो बेसिकली जो आयन जो फॅक्टर आहे किंवा मॅग्नेटिक पदार्थ आहे तिथून बाजूला आला, म्हणजे याच्यामध्ये चेंजेस झालेला आपण बघू शकतो. अँड लास्ट बट नॉट द लिस्ट, म्हणजे शेवटचा एखादी कैरी, म्हणजे जो आपण म्हणू शकतो की लाईक द रॉ मँगो इट्स रिपिंग, आणि दॅट इज कन्वर्टेड इंटू द मँगो. म्हणजे जो रॉ मँगो म्हणजे कच्ची कैरी आहे किंवा कैरी आहे, ती बदलली, ती पिकून कशात झाली आहे, ती बेसिकली आंब्यामध्ये कन्वर्ट झाली आहे. तर बघा, ह्याच्यामध्ये बघूया, इन सब अबाउट द एक्झाम्पल द प्रॉपर्टीज ऑफ ओरिजिनल सबस्टन्सेस रिमेन द सेम. दॅट इज देअर कंपोजिशन रिमेन अनचेंज अँड नो न्यू सबस्टन्सेस फॉर्म. सच चेंजेस इज कॉल्ड द फिजिकल चेंजेस. म्हणजे बघा, जर बघा पुन्हा एकदा वाचून घ्या. द चेंजेस ड्यू टू विथ वन सबस्टन्स ट्रान्सफॉर्म इनटू द अनदर सबस्टन्सेस हॅव्हिंग न्यू अँड डिफरंट प्रॉपर्टीज इज कॉल्ड द केमिकल चेंजेस. तर बघा, आता पुन्हा एकदा बोलतो, पुन्हा एकदा मी रीड करतो. इन सम ऑफ द अबाव एक्झाम्पल ऑफ चेंजेस द प्रॉपर्टी ऑफ द ओरिजिनल सबस्टन्सेस रिमेन द सेम. द प्रॉपर्टी ऑफ, मी पुन्हा पुन्हा वाचतोय, तर पुन्हा पुन्हा त्या शब्दांकडे लक्ष द्या. तर व्हॉट इज द चेंज, व्हॉट इज द थिंग, व्हॉट इज दॅट वर्ड? The properties of original substances remain the same. The properties of original substance remain the same. Uh, that is their composition remain unchanged. तर म्हणजे बघा, आता बघा फॉर एक्झाम्पल, बर्ड म्हणजे ते एक जो कळी आहे, ती कळी फुलामध्ये बदलली. जो बर्ड आहे, जी कळी आहे, ती कशामध्ये बदललेली आहे, फुलामध्ये बदललेली आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, कुठेही फुलाचा कलर किंवा बर्डचा म्हणजे गुलाबाचा जो वास आहे, जो वास किंवा आपण जो स्मेल, जो गुड स्मेल आहे, तो चेंज झालाय का? नो. तो काय चेंजेस झाला? नो. फक्त त्यांचा आकार बदलला, म्हणजे फक्त त्यांचा आकार बदलला. म्हणजे जो रेड कलरचा जो फ्लॉवर होता, रेड कलरचा ब्लड होता, नंतर तो रोजमध्ये कन्व्हर्ट झालेला आहे. म्हणजे जो लाल कलरची कळी होती, ती कशामध्ये कन्व्हर्ट झालेली आहे? ती बेसिकली गुलाबामध्ये चेंजेस झालेली आहे. आणि पुन्हा एक एक्झाम्पल आपण बघू शकतो, की जो आईस, जो पाणी आहे, तो आईस आहे, तो काय झालेला? पाण्यामध्ये कन्व्हर्ट झालेला आहे.
परंतु या दोघांमध्ये काही बदल झाले काय? का टेस्टमध्ये बदल झालाय का असं काय चेंज चेंज झाला, की बर्फ आपल्याला स्वीट लागत होता, म्हणजे चांगला गोड लागत होता, परंतु पाणी आता खारट लागायला लागलंय, तो कन्व्हर्ट झाल्यानंतर असं काही चेंजेस होतात का? आन्सर इज नो. देअर इज नो एनी चेंजेस. ओन्ली द वन थिंग इज चेंजेस इज देअर शेप, इज देअर वी कॅन से बॉडी. म्हणजे त्यांचा फक्त आकार किंवा त्यांचा रंग, त्यांचा आकार किंवा त्यांचा आकार किंवा त्यांचा जो सॉलिड होता तो लिक्विड झाला. लिक्विड होता तो तो एअरमध्ये कन्व्हर्ट झाला. फक्त असेच चेंजेस झाले. परंतु त्यांचे काही चेंजेस म्हणजे असं काही बेसिकली चेंजेस झाले का, की जेणेकरून त्यांची जी प्रॉपर्टीज आहे, म्हणजे आता बघा, हा जो लाल कलरचा आहे तो जो पिवळामध्ये झाला, हिरवामध्ये झाला, असं काही झालंय का? नो. किंवा जसा हा जो आईस आहे तो स्वीट लागत होता, तो नंतर काही खारा लागायला लागला का? असं काही आहे का? आन्सर इज नो. There is no changes like that or such no such changes we can observe here. So this means what? ह्याचाच अर्थ काय? हे काय आहेत? फिजिकल चेंजेस आहे. हे फक्त आणि फक्त फिजिकल चेंजेस आहे. म्हणजे हे फक्त भौतिक बदल आहे. हे फक्त भौतिक बदल आहे. म्हणजे बघा, फक्त हा जो बर्ड होता, बर्डचं कन्व्हर्ट झाला रोजमध्ये. बाकी त्यांचा स्मेल, म्हणजे त्यांचा वास, त्यांचा सुगंध, त्यांचा रंग तेवढाच आहे. त्यांचं झाड सुद्धा तोच आहे. त्यांच्यामध्ये सुद्धा काही चेंजेस झाला नाही. म्हणजे फक्त आणि फक्त त्यांचा आकार बदललेला आहे. म्हणजे फिजिकल चेंजेस, भौतिक बदल झालेला आहे. अँड इन दिस केसेस, इन द केसेस ऑफ आईस, द ओन्ली थिंग इज चेंजेस इज देअर स्टेट. द सबस्टन्स स्टेट म्हणजेच काय? स्टेट. स्टेट आपण जे बोलतोय, म्हणजे त्यांचा जो कोणता स्टेज होता, की पहिले तो सॉलिडमध्ये होता आणि तो आता लिक्विडमध्ये कन्व्हर्ट झालाय. म्हणजे तो पहिले घनामध्ये होता, आता द्रव्यामध्ये बदलला. बस एवढंच कन्व्हर्ट झालंय. बाकी त्याच्यामध्ये काही चवीमध्ये, टेस्टमध्ये काही चेंजेस झालाय का? आन्सर इज नो. त्याच्या रंगामध्ये काही चेंजेस झालाय का? आन्सर इज नो. किंवा ते कमी जास्त किंवा असं काही झालंय का? आन्सर इज नो. जेवढं आईस होता तेवढाच इथे त्याच प्रपोर्शनचा आपण बोलत होतो, लिक्विड इथे जमा झालेला आहे. सो दिस मीन्स व्हॉट? देअर इज नो चेंजेस सच वी कॅन सी. तर म्हणून हे सुद्धा काय आहे? भौतिक बदल म्हणजेच फिजिकल चेंजेस आहे. म्हणजे हे सुद्धा काय आहे? भौतिक बदल म्हणजे फिजिकल चेंजेस आहेत. ठीक आहे. आता आपण बघूया रासायनिक बदल म्हणजे केमिकल चेंजेस. सी, फॉर दिस वी विल टेक दी फर्स्ट एक्झाम्पल. फर्स्ट एक्झाम्पल. फर्स्ट एक्झाम्पल मध्ये बघूया, की हा जो रॉ मँगो आहे, तो मँगो मध्ये कन्व्हर्ट झाला. म्हणजे ही जी कैरी आहे, ही कशामध्ये कन्व्हर्ट झालेली, कशामध्ये बदलली? आंब्यामध्ये. आणि आंब्यामध्ये बदलताना तिचा टेस्ट बदललाय का? हो. तिचा कलर बदललाय का? हो. कलर बदललाय, टेस्ट बदललेला आहे आणि त्यांची बॉडी बदललेली आहे का? येस. पहिले जी होती ती एकदम कडक होती, स्ट्राँग होती. परंतु ही थोडी लुसलुसीत, सॉफ्ट झालेली आहे. येस. म्हणजे बॉडीमध्ये सुद्धा चेंजेस झालेले आहेत. येस. म्हणजे बघा, कलरमध्ये चेंजेस झालाय, टेस्टमध्ये बदल झालेला म्हणजे काय? डायरेक्ट इनडायरेक्टली आपण बोलतो ह्यांची जी प्रॉपर्टीज आहे, म्हणजे कैरीची जी मेन प्रॉपर्टीज आहे ती काय झालेली? बदललेली आहे. तर ह्यालाच आपण काय बोलवतो? केमिकल चेंजेस त्याला बोलवतो. त्याला रासायनिक बदल असं म्हणतो. सिंपल एक गोष्ट लक्षात ठेवा. भौगोलिक चेंज, फिजिकल चेंजेसमध्ये, भौतिक चेंजेसमध्ये फक्त आणि फक्त आकार किंवा आकार बदलतो. नॉर्मल चेंजेस होतात. परंतु त्यांचे जे फिजिकल प्रॉपर्टीज आहेत ते चेंजेस होत नाही. परंतु फिजिकल म्हणजे भौतिक त्यांचे जे गुणधर्म आहे, पदार्थांचे जे गुणधर्म आहेत ते काही बदलत नाही. परंतु रासायनिक बदलमध्ये म्हणजे केमिकल चेंजेसमध्ये त्यांच्या त्या पदार्थाचे गुणधर्म means what? The properties of that substances is change or can change. म्हणून त्यांना रासायनिक बदल म्हणजे केमिकल चेंजेस असं त्यांना म्हणण्यात आलेलं आहे. ठीक आहे. सो दिस इज द थिंग. येस. तो जसं वॉटर सायकल आपण बघितलेलं आहे. तो these आर द थिंग्स, these आर द वी कॅन से द फिजिकल चेंजेस. फिजिकल चेंजेस म्हणजेच काय? की ते पाणी बघा, पाणी कन्व्हर्ट होतं वॉटर वेपरमध्ये. वॉटर वेपर थंड झाल्यानंतर पुन्हा मग ते पाऊस पडतो. म्हणजे काय होतंय? फक्त बघा, त्यांचे चेंजेस, त्यांचे प्रॉपर्टीज वगैरे चेंजेस होतात आहे का? नो. त्यांच्या फक्त तो जो सायकल आहे, हो तो चालू असतो. म्हणून त्यांना आपण फिजिकल चेंजेस असं म्हणू शकतो. म्हणजे त्यांना फक्त फिजिकल चेंजेस आपण त्यांना म्हणतो. कारण त्यांच्या पाण्याच्या प्रॉपर्टीज बदल होते का? नाही. तर ते जसं सिंपल आहे, ते सिंपल त्यांच्याकडे राहतं. तर हा जो एक्झाम्पल आहे, जो आईसचा, वॉटरचा अगेन वॉटर वेपर म्हणजे म्हणजेच बर्फाच्या पाण्यामध्ये आणि पाण्याच्या पुन्हा बाष्पामध्ये हे जे बदल होतात ते नॉर्मल बदल होतात. ठीक आहे. सो दिस आर द थिंग्स. आता आपण बघूया कोरोजन मध्ये. कोरोजन म्हणजेच काय? कोरोजन म्हणजेच
त्याला आपण म्हणू शकतो गंज लागणे. कोरोजन म्हणजे त्याला आपण क्षरण किंवा गंज लागणे असं आपण म्हणू शकतो. तर गंज लागणं म्हणजे काय, की बघा, when an iron article rust is a reddish brown layer come from it. A greenish layer come from the copper. This process is called the corrosion of metal. And things became the weak due to the corrosion, and the corrosion is caused by the oxygen moisture vapor in the chemical in the air. म्हणजे बघा, त्यांनी काय सांगितलेलं आहे, ऑक्सिजन, आर्द्रता आणि रसायनाचे वापर. बघा, वी ऑल हॅव सीन दी रस्ट, म्हणजे आपण सगळ्यांनी गंज बघितलेला आहे. तो गंज कसा, जर आयर्न असेल, जर लोखंड असेल, त्याच्यावरती रेडिश कलरचा गंज असतो, आणि जर कॉपर असेल, तांब असेल, तर त्याच्यावरती ग्रीन कलरचा आपल्याला गंज दिसतो. गंज होणे म्हणजेच काय, की तेवढा सेशन हा किंवा तेवढा सेक्शन काय झालेला आहे, तो बाहेरची जी हवा आहे, म्हणजे जी आपली बाहेरची हवा म्हणजेच आपली जी हवा आहे, तिथल्या ऑक्सिजन सोबत किंवा ह्युमिडिटी आर्द्रतासोबत किंवा रसायनासोबत त्याचं रिएक्शन झालेलं आहे. रिएक्शन झालेलं म्हणजेच काय झालेलं आहे, तो क्षरण झालेला आहे. त्याचं क्षरण झालेलं म्हणजे तो कोरोजन झालेला आहे. दिस मीन्स व्हॉट, इट्स कोरोजिंग और इट्स क्षरण झालेलं असं समजू शकतो. आणि जेव्हा बघा, नॉर्मल नॉर्मल जो आपण बोलू शकतो, जो आयन आहे, तो स्ट्रॉंग असतो का गंजलेला आयन स्ट्रॉंग असतो? ऑब्व्हियसली जो नॉर्मल जो आयन असतो तो सर्वात जास्त स्ट्रॉंग असतो, आणि गंजलेला आयन किंवा गंजलेला लोखंड असतो तो कसा असतो? कमकुवत असतो. हे सॉफ्ट, त्याला पटकन तोडता येतं. परंतु जर साधा लोखंड असेल तर त्याला तोडता येत नाही. जो सहजा त्याला तोडता येत नाही. परंतु जर तो गंजलेला असेल किंवा त्याचं क्षरण झालं असेल तर त्याला नक्कीच तोडता येतं. लवकरात लवकर त्याला तोडता येतं. तर दीज आर द डिफरन्स. म्हणजेच काय होत आहे, तर ह्याच्यामध्ये त्याचे जे प्रॉपर्टीज आहे म्हणजे बघा, लोखंडाच्या प्रॉपर्टी काय आहे? लोखंडाच्या प्रॉपर्टी स्ट्रॉंग आहे. परंतु कोरोजन झाल्यानंतर म्हणजे तो गंजल्यानंतर त्याची प्रॉपर्टी स्ट्रॉंग राहते का? नो. तो वीक होऊन जातो. म्हणजे त्याची जी फिजिकल प्रॉपर्टीज आहे, म्हणजे त्याचे जे गुणधर्म आहेत, ते काय झालेले आहेत? बदललेले आहेत. आणि त्याचे गुणधर्म बदलल्या कारणाने त्याला आपण, ह्या कशाचा एक्झाम्पल आपण बोलवतो, त्याला आपण केमिकल रिएक्शन म्हणजे रासायनिक बदल आपण त्यांना म्हणू शकतो. आणि हे रासायनिक बदल, केमिकल रिएक्शन हे कोणामुळे होत असतात? तर ऑक्सिजन, आर्द्रता, ह्युमिडिटी अँड जी रासायनिक वाफ म्हणजे ऑक्सिजन, मॉइश्चर अँड दी केमिकल्स ऑफ वेपर और केमिकल्स इन एअर, त्याच्यामुळे बेसिकली हे कोरोजन होत असतो. ठीक आहे. सो दिस इज द थिंग. अशा प्रकारे आपण व्हॉट आर द टाइप्स ऑफ चेंजेस अँड हाऊ दे चेंजेस ऑक्युअर्स अँड व्हॉट आर द पिरियड चेंजेस, हे सगळं आपण बघितलेलं. केमिकल चेंजेस काय, फिजिकल चेंजेस काय, आणि त्यांचे एक्झाम्पल सुद्धा आपण बघितलेलं आहे. म्हणजे आपण आज काय काय बघितलं, तर बदल म्हणजे काय, नंतर बदल कोणते कोणते आहेत, नैसर्गिक बदल आपण बघितलेलं होतं. नंतर क्विक चेंजेस आणि स्लो चेंजेस म्हणजे क्षणार्धात होणारे बदल, आणि जास्त वेळ लागणारे बदल, अशा प्रकारचे बहुतांश बदल आपण बघितलेले आहेत. सो आणि सर्वात प्रथम सर्वात महत्वाचं भौगोलिक बदल आणि रासायनिक बदल म्हणजे फिजिकल चेंजेस अँड केमिकल चेंजेस वी हॅव सीन इन दिस सेशन. ठीक आहे. तो एक शेवटचा पार्ट आहे, दॅट वी विल लुक ॲट, दॅट इज कॉल्ड ॲज दी डू यू नो सेशन. तर डू यू नो सेशन मध्ये आपण बघूया. बघा, द आयर्न आर्टिकल्स आर द गिवन द थिन कोट ऑफ झिंक टू प्रिव्हेंट द कोरोजन. दिस इज कॉल्ड दी galvanization. The copper and the brass articles are coated with tin. This is called the tinning. म्हणजे बघा, हे जे कोरोजन आहे, हे जो गंजणे आहे किंवा क्षरण आहे, त्यांच्या जे प्रिव्हेंट होण्यासाठी म्हणजे यांच्यापासून वाचण्यासाठी, रोखून ठेवण्यासाठी लोखंड वस्तूवरती जास्तचा पातळ लेप लावतात. लोखंडावर जास्तचा पातळ म्हणजे वी कॅन सी द झिंक. जास्त झिंकचा बेसिकली त्याच्यावरती एक लेयर लावत असतात. इफ वी गो इन द वर्क म्हणजे जिथे लोखंडाची वस्तू बनतात तिथं जर आपण बघितलं तर त्याच्यावरती एक कोटेड लावत असतात. म्हणजे प्रत्येक गोष्ट, भलेही तो कॉपरचा असो, बासचा असो, किंवा लाकडाचा पण असो, किंवा कोणत्या मेटल किंवा कोणतं, त्याच्यावरती नक्की एक कोट लावतात अशा प्रकारे की जेणेकरून त्याचं प्रोटेक्शन होईल, किंवा तो ओला झाला नाही पाहिजे, त्याच्यावरती मॉइश्चर झाला नाही पाहिजे, तो गंजला नाही पाहिजे, याच्यासाठी त्याच्यावरती नक्कीच एक कोटिंग लावत असतात. तर हे कोटिंगमुळे काय होतं, त्यांचं प्रिव्हेन्शन होतं. त्या कोटिंगमुळे त्यांचं रक्षण होतं आणि ते गंजत नाही किंवा खराब होत नाही. तर लोखंडासाठी जे यूज करतात त्याला म्हणतात झिंक,
आणि झिंक म्हणजे लोखंड म्हणजे आयर्नला कोरोजन पासून वाचवण्यासाठी जो यूज होतो त्याला म्हणतात झिंक. झिंक म्हणजेच आपण त्याला बेसिकली बोलू शकतो जस्त. आणि त्या जस्ताला बेसिकली जस्ताचा जो लेप लागतो किंवा द लेयर ऑफ द झिंक दॅट वी कॉल्ड ॲज अँड द प्रोसेस इज कॉल्ड ॲज द ग्लॅव्हनायझेशन. दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज ग्लॅव्हनायझेशन आणि त्याला ग्लॅव्हनायझेशन असं म्हणत असतात. आणि तांब जे कॉपर बद्दल आपण जर बोललो तर कॉपर आणि ब्रास, द कॉपर अँड ब्रास, तर त्याला आपण जे बोललो तर कॉपर अँड ब्रासला कशाने कोटेड करतात? टीनने. म्हणजे काय कॉपर अँड ब्रास त्याला कशाला कथिलाचा लेप लावतात, त्याला कथिलाचा लेप लावतात आणि त्याला क्लॅव्हिंग असं म्हणतात किंवा त्याला आपण म्हणू शकतो बेसिकली टायनिंग असं आपण त्यांना म्हणू शकतो. ठीक आहे. सो दिस इज द थिंग. आता पुढे आपण बघूया. In this age of technology, a new process is called the powder coating has been developed, and the coating of various colors are they obtained on the metal like iron and aluminum, and they are preventing the corrosion of the metal. म्हणजे बघा, ह्या जो आता सर्वात जास्त मॉडर्न टेक्नॉलॉजीचा आता काळ आहे, जो आता आताचा काळ आहे आपला मॉडर्न टेक्नॉलॉजीचा आणि आपल्या नवीन नवीन गोष्टी सतत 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 बघायला भेटतात. तर आता ग्लॅव्हनायझेशन किंवा टिनिंग याच्या जागी आता एक पावडर कोटिंग वापरतात. पावडर कोटिंग वापरतात म्हणजे एखाद्या वस्तूवरती जर लोखंडाची वस्तू असेल त्याच्यावरती पावडर कोटिंग लावतात. आणि त्या पावडर कोटिंगमुळे ते गंजणार नाही. ते गंजणार नाही याची पावडर कोटिंगची जबाबदारी हेच असते की ते गंजू नये. त्या गंजू नये अशा प्रकारचं ते काम करत असतो. तर हे भले वेगवेगळ्या ज्या गोष्टी असतील म्हणजे मेटल्स लाइक आयर्न म्हणजे कॉपर, मेटल ह्या गोष्टीवरती पावडर कोटिंग लावण्यात येते. आणि ते पावडर कोटिंग कधी-कधी वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा आपल्याला दिसू शकतो. सो धिस इज ऑल अबाउट म्हणजे जेणेकरून कोरोजन आहे. म्हणजे काय जो क्षरण आहे, राइट? म्हणजे त्याचं गंजन आहे, तो गंजन आपण थांबवतो. म्हणून बघा, आपल्या घरी जर अॅल्युमिनियम, स्टीलचा किंवा आपण बोलतो लोखंडाचा काय दरवाजा किंवा लोखंडाचा टेबल वगैरे असेल, तर ते बघा, तो वर्षानुवर्ष तो गंजतो का? नाही. तो चांगला साबूत राहतो. दॅट इज दॅट स्टेज स्ट्राँगली फॉर अ लाँग पिरियड ऑफ टाईम बिकॉज ऑफ सच कोटिंग. तर अशा प्रकारच्या काही कोटिंग आपण करण्यामुळे कोणत्याच प्रकारचा पावडर कोटिंग करण्यामुळे त्यांचं कोटिंग म्हणजे त्यांच्यावरती एक थर लावण्या कारणामुळे ते जे लोखंड वगैरे हे स्ट्रॉंग राहतात. परंतु तेच जर लोखंडाला आपण जर कोटिंग वगैरे नाही केली आणि जर असंच आपण ठेवलं, तर त्याचे चान्सेस आहेत की ते गंजू शकतात. तर देअर आर दी चान्सेस दॅट दे कॅन बी रस्ट म्हणजे ते गंजू शकतात त्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे. सो दिस इज ऑल अबाउट अवर लेसन. दिस इज ऑल अबाउट अवर 13th लेसन. तर आपल्याला एक्सरसाइज स्वाध्याय आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. आय होप हा लेसन तुम्हाला कळाला असेल. इन केस नो, डोंट वरी. तुम्ही उद्या विचारू शकता. तुम्ही विचारू शकता. उद्या किंवा आजही विचारू शकता. नो प्रॉब्लेम. काही अडचण आली असेल तुम्ही विचारू शकता. फर्स्ट ऑफ ऑल फर्स्ट ऑफ ऑल डू रीड दिस लेसन. हा लेसन रीड करा. डू वॉच दिस व्हिडिओ. हा व्हिडिओ बघा. अँड थर्ड, यू गॅस कॅन आस्क मी. म्हणजे हे 3 वेज आहेत की जेणेकरून तुमची अंडरस्टँडिंग ही वाढेल. म्हणजे तुम्हाला जे गोष्ट म्हणजे हे जे गोष्टी आहेत किंवा जे संकल्पना आहेत, हे जे गोष्टी आहेत, हे तुम्हाला क्लिअर अंडरस्टँडिंग होईल. जास्तीत जास्त कळेल. ह्याच्यासाठी तुम्हाला हे 3 गोष्टी तुम्ही करा. पहिल्यांदा वाचा, रीड करा, देन व्हिडिओज बघा आणि नंतर मलाही विचारू शकता किंवा डायरेक्टली मलाही विचारू शकता. असं नाही की व्हिडिओ बघितल्यानंतरच मला विचारा. तुम्हाला हे 3 रस्ते आहेत. एक तर पुन्हा पुन्हा वाचा, पुन्हा व्हिडिओ बघा किंवा मला विचारा. आपण सगळेजण मिळून हे पुन्हा सॉल्व्ह करूया. ठीक आहे. आय होप हा लेसन कळाला असेल. इन केस नो यू गाईज कॅन आस्क. तुम्ही पुन्हा विचारू शकता. ठीक आहे. नेक्स्ट लेसनला आपण भेटूया पुढच्या सेशनमध्ये.